तो हिल सारखा डोंगर दिसत असेल तर त्याच्यावर चढून परत मध्ये दरीत उतरलो, तिथून असं वर इथे परत आलोय आणि असं गोल फिरून आपल्याला त्या टॉपवरती पोचायचं आहे. थोडा इथे विश्रांती घेतली आम्ही, हे लोक पण थकले, आम्ही त्यांच्यापेक्षा जास्ती थकलोय. थोडं आता पाणी वगैरे इथे पिऊन आम्ही परत मार्गस्थ होणार आहोत. समोर जी आहे ती अहुपे घाट आहे, पूर्ण अहुपे घाट मार्ग आहे. त्या साईडला अहुपे गाव आहे आणि ते समोर जो आहे तो सिद्धगड आहे. गोरखगड आणि मच्छिंद्रगड या प्रदेशात घनदाट जंगल आहे. इथे अशी खडकं आहेत, पण इथे कन्फ्युजन झालं आम्हाला की पायवाट नक्की कुठे आहे, कारण की असे पानं पडले आहेत त्याच्यामुळे पायवाट पूर्ण ढाकली गेलेली आहे. वरती वानर आहेत तिकडे, तुम्हाला दिसत असेल तर, काळ्या तोंडाची माकडं. इन शॉर्ट हे कुत्रे त्यांना बघून त्यांच्या पाठीपाठी पळतात देखील आहेत. तर आम्ही कन्फ्युज आहोत, बट गॉड इज ग्रेट. आम्हाला इथे निशाणी भेटलेली आहे किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग, म्हणजे आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे. चलो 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 चल बाबा, ये मला पुढे जायला सांगते. इथे जरा कन्फ्यूज होऊ शकता, तर तुम्ही कुठे जर तुम्हाला रस्ता कळत नसेल तर आजूबाजूला तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करायचा. झाडावरती कुठे ना कुठे तुम्हाला निशाणी भेटणारच आहे. इथे देखील आपल्याला असं एक निशाणी करून ठेवलेली आहे कोणीतरी. इथे देखील एक आहे, आपल्याला ह्या मार्गाने असं पुढे व्हायचं आहे. इथे पण दिसतंय. जे कोणी येतात ते लोक रस्ते शोधून काढतात आणि ते लोक असेच मार्किंग करतात, जेणेकरून कोण नवीन लोक येत असतील त्यांना त्या चांगल्या उपयोगी पडतात.